गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, आत्तापर्यंत आपले 3 चैप्टर संपले आहेत। एक म्हणजे सॉल्यूशन्स, सॉलिड स्टेट आणि हॅलोजन डेरिवेटिव्स। आता नेक्स्ट चैप्टर आहे अल्कोहोल, फेनॉल्स एंड इथर्स। सो इंट्रोडक्शन, हायड्रोक्सी डेरिवेटिव्स ऑफ हायड्रोकार्बन्स आर ऑब्टेन बाय रिप्लेसिंग वन ऑर मोर हायड्रोजन आइटम्स बाय वन ऑर मोर हायड्रोक्सिल ग्रुप्स आर नोन एज ऑर्गेनिक हायड्रोक्सी कंपाउंड्स। म्हणजे ठिकाणी काय होणार आहे की जो काही हायड्रोक्सी डेरिवेटिव असेल हायड्रोकार्बनचा, तो या ठिकाणी त्याचे जे काही हायड्रोजन आयटम असतील, हायड्रोजन ॲटम हे हायड्रोक्सिल ग्रुपने रिप्लेस होणार आहेत त्या डेरिवेटिवमध्ये, आणि त्यालाच म्हटलं जातं ऑर्गॅनिक हायड्रोक्सी कंपाऊंड्स। द फंक्शनल ग्रुप ऑफ अल्कोहोल इज द हायड्रोक्सिल ग्रुप। तर फंक्शनल ग्रुप आहे तो अल्कोहोलचा, त्याला तोच आहे हायड्रोक्सिल ग्रुप। ओके, अल्कोहोलचा फंक्शनल ग्रुप आहे ओ एच। त्याचं एक्झाम्पल सुद्धा दिलेलं आहे CH3OH, आणि बेन्झिन ड्रिंक आहे त्याला OH अटॅच केलेला आहे। CH3OH म्हणजेच मेथिल अल्कोहोल, आणि बेन्झिन ड्रिंकला जर OH अटॅच असेल त्याला म्हटलं जातं फेनॉल, किंवा बेन्झिल अल्कोहोल सुद्धा त्याला म्हटलं जातं। तर ऑर्गॅनिक हायड्रोक्सी कंपाऊंडचे 2 टाईप आहेत, एक म्हणजे अल्कोहोल अँड सेकंड इज फेनॉल। द हायड्रोक्सी डेरिव्हेटिव्ह ऑफ ॲलिफॅटिक हायड्रोकार्बन्स मीन्स अनसॅच्युरेटेड कार्बन हायड्रोजन बॉन्ड लाईक अल्केन्स आर ऑप्टेन बाय रिप्लेसिंग वन ऑर मोर हायड्रोजन आयटम बाय हायड्रोक्सी ग्रुप दॅट इज OH। एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त हायड्रोजन आयटम जे असतील, कुठले ॲलिफॅटिक हायड्रोकार्बनचे हायड्रोजन, तर ॲलिफॅटिक जो डेरिवेटिव असेल त्याच्या हायड्रोजन जेव्हा रिप्लेस होतील तेव्हा त्याला म्हटलं जातं अल्कोहोल। ओके, त्याला म्हटलं जाईल अल्कोहोल। आता एक्झाम्पल दिलेलं आहे बघा, CH3 इथेन मॉलिक्यूल त्या ठिकाणी घेतलं आहे, आणि इथेन मॉलिक्यूलचा एक हायड्रोजन रिप्लेस केला, म्हणजेच काय उरला आता CH3 आणि CH2, एक हायड्रोजन रिप्लेस केला, तर कशाने OH ने। प्रॉडक्टमध्ये तुम्ही बघू शकता CH3 CH2 OH। बघा या ठिकाणी इथं CH3 आहे, इथं CH3 होता, इथं CH3 आणि इथं CH2 आला, म्हणजे इथला जो एक हायड्रोजन होता या ठिकाणी तो 3 हायड्रोजन होते, एक हायड्रोजन काय झाला हा OH ने रिप्लेस झाला, म्हणून त्याला म्हटलं जातं अल्कोहोल। त्यानंतर नेक्स्ट इज फेनॉल। फेनॉल्स आर हायड्रोक्सी डेरिवेटिव्ह ऑफ ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन्स मीन्स अनसॅच्युरेटेड कार्बन हायड्रोजन बॉन्ड सॅच्युरेटेड कार्बन हायड्रोजन बॉन्ड। ओके, त्या ठिकाणी काय होतं की अनसॅच्युरेटेड बॉन्ड होते, आणि या ठिकाणी काय आहे सॅच्युरेटेड बॉन्ड असणार आहेत, इन विच हायड्रोक्सी ग्रुप इज डायरेक्टली अटॅच टू कार्बन आयटम ऑफ द ॲरोमॅटिक रिंग। ओके, या ठिकाणी सॅच्युरेटेड असल्यामुळे ते कुठल्याही कार्बनला ते अटॅच होऊ शकतात। ओके, मग आता डायग्राममध्ये तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हा जो हायड्रोजन आहे बेन्झिन रिंगचा, हा बेन्झिन रिंगचा हायड्रोजन रिप्लेस झाला OH ने। ओके, म्हणजे या ठिकाणी बेन्झिनपासून काय तयार झाला फेनॉल, म्हणजेच किंवा त्याला दुसरं नाव आहे बेन्झिल अल्कोहोल। तर आता अल्कोहोल थोडंसं डिटेलमध्ये बघूया।
दी हायड्रोक्सी डेरिवेटिव ऑफ एलिफैटिक हाइड्रोकार्बन ऑब्टेन बाय रिप्लेसिंग वन और मोर हाइड्रोजन आइटम्स ऑफ एलिफैटिक हाइड्रोकार्बन्स बाय हाइड्रोक्सिल ग्रुप आर कॉल्ड अल्कोहोल्स। ओके ते सांगितलं की एलिफैटिक हाइड्रोकार्बनचे हाइड्रोजन आइटम रिप्लेस होतील हाइड्रोक्सिल ग्रुप ने, त्याला म्हटलं जातं अल्कोहोल। अल्कोहोल आर प्रिपेयर्ड फ्रॉम नॅचरल सब्स्टन्सेस सच ॲज शुगर स्टार्च एक्सेट्रा। ओके नैसर्गिक साधनसंपत्तीपासून तयार केलं जातं अल्कोहोल, जसं की साखर असेल किंवा स्टार्च असेल। ओके स्टार्च पावडर म्हणजेच मक्याची पावडर, मका जो साधारण म्हटलं तर स्टार्च। अल्कोहोल्स आर यूज ॲज रिएजंट इन लॅबोरेटरी अँड ॲज इंडस्ट्रियल सॉल्वंट। ओके लॅबमध्ये सुद्धा आपण केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये यूज करतो, किंवा इंडस्ट्री मोठे मोठे ज्या इंडस्ट्री असतात त्याच्यामध्ये सुद्धा अल्कोहोलचा भरपूर प्रमाणात वापर केला जातो। अल्कोहोल्स परफॉर्म द रोल ऑफ सिंथेटिक इंटरमिडिएट्स। ओके काही ठिकाणी तो सिंथेटिक इंटरमिडिएट म्हणून सुद्धा काम करत असतो। अल्कोहोल्स आर यूज इन द मॅन्युफॅक्चर ऑफ डिटर्जंट्स बेवरेजेस फार्मास्युटिकल्स प्लास्टिसर्स अँड फ्युल्स। ओके डिटर्जंट असेल फार्मास्युटिकल असेल प्लास्टिसिझर्स असेल किंवा फ्युल असतील किंवा बेवरेजेस असतील, या सर्व ठिकाणी त्याचं भरपूर प्रमाणात अल्कोहोलचा यूज केला जातो। नेक्स्ट इज क्लासिफिकेशन ऑफ अल्कोहोल डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ हायड्रोक्सिल ग्रुप प्रेझेंट इन देअर मॉलिक्युल्स क्लासिफाइड ॲज मोनोहॅलोजन डेरिवेटिव डायहॅलोजन डेरिवेटिव ट्रायहॅलोजन डेरिवेटिव अँड टेट्राहॅलोजन डेरिवेटिव। सो फर्स्ट वन इज मोनोहायड्रिक अल्कोहोल्स। द अल्कोहोल विच कंटेन ओनली वन हायड्रोक्सिल ग्रुप in its molecule it's called monohydric alcohol or simply alcohol. General formula is CnH2n+1OH. okay मग monohydric alcohol म्हणजे काय की या ठिकाणी जो काही मॉलिक्युल असेल त्याला एक हायड्रोक्सिल ग्रुप अटॅच असणार आहे। ओके एक हायड्रोक्सिल ग्रुप असेल तर तो मोनोहायड्रिक अल्कोहोल, दोन हायड्रोक्सिल ग्रुप असतील तर त्याला डायहायड्रिक अल्कोहोल म्हणू शकतो, तीन असतील तर ट्राय किंवा टेट्रा किंवा मेनी आपण त्या ठिकाणी एवढे टाईप करू शकतो। आता या ठिकाणी एक्झाम्पल दिलेलं आहे CH3OH म्हणजेच मेथिल अल्कोहोल, C2H5OH इथिल अल्कोहोल, CH3CH2CH2OH प्रॉपिल अल्कोहोल, CH3CH त्यानंतर त्याला CH3 अटॅच केलेलं आहे आणि पुढं आहे CH2OH 2 मिथिल प्रोपॅनॉल। ओके याचं नॉमिंग लेक्चरमध्ये जेव्हा बघू आपण तेव्हा तुम्हाला नेमसुद्धा लक्षात येतील। फक्त एकच लक्षात घ्या की मोनोहायड्रिक अल्कोहोल म्हणजे काय, आता ह्या सर्व कंपाऊंडमध्ये एकच OH ठिकाणी अटॅच आहे, एकच OH असेल अटॅच तर त्याला म्हटलं जातं मोनोहायड्रिक अल्कोहोल्स। नेक्स्ट इज डायहायड्रिक अल्कोहोल द अल्कोहोल विच कंटेन टू हायड्रोक्सिल ग्रुप इन इट्स मॉलिक्यूल इट्स कॉल्ड डायहायड्रिक अल्कोहोल्स।
इट इज ऑल्सो नोन ऐज डायऑल और ग्लायकॉल, त्यालाच म्हटलं जातं डायऑल किंवा ग्लायकॉल. आता अल्कोहोलचा सफिक्स जो येतो तो ओ एल येतो. ओके, आणि या ठिकाणी काय म्हटले डायऑल, मग डाय म्हणजे दोन, दोन ओइल असलेले, दोन ओएच असलेले एका पद्धतीने. मग या ठिकाणी एक्झाम्पलमध्ये बघू शकता ओएच या ठिकाणी पण आहे आणि या ठिकाणी सुद्धा आहे, म्हणून याला त्याचं नाव आलं इथिलिन ग्लायकॉल. किंवा या ठिकाणी ओएच आहे आणि परत या ठिकाणी ओएच आहे, याचं नाव आलं प्रॉपिलिन डायऑल. ओके, म्हणजे डायहायड्रिक अल्कोहोल म्हणजे काय की दोन हायड्रोक्सी ग्रुप त्या ठिकाणी अटॅच असणार आहेत, कुठलेही जे काही कार्बन असतील त्याला दोन हायड्रोक्सी ग्रुप अटॅच असतील त्याला म्हटलं जातं डायहायड्रिक अल्कोहोल्स. त्यानंतर नेक्स्ट आहे ट्रायहायड्रिक अल्कोहोल्स. द अल्कोहोल विच कंटेन थ्री हायड्रोक्सिल ग्रुप इन इट्स मॉलिक्यूल इज कॉल्ड ट्रायहायड्रिक अल्कोहोल्स. ओके, मग ट्रायहायड्रिक अल्कोहोल म्हणजे काय, सेम ॲज डायहायड्रिक सारखं, त्या ठिकाणी दोन हायड्रोक्सी होते, या ठिकाणी तीन हायड्रोक्सी असणार आहेत. ओके, थ्री हायड्रोक्सिल ग्रुप अँड इट इज ऑल्सो नोन ॲज ट्रायऑल और ग्लिसेरॉल, त्यालाच म्हटलं जातं ग्लिसेरॉल. या ठिकाणी एक्झाम्पलसुद्धा दिलेलं आहे, तिघं कार्बन्सला एक एक ओएच अटॅच आहे आणि त्याला म्हटलं जातं ग्लिसेरॉल और ग्लिसेरिन. म्हणजे तीन हायड्रोक्सिल ग्रुप असतील तर ते एक्झाम्पल असणारे ट्रायहायड्रिक अल्कोहोलचं. ओके, लक्षात ठेवायचं तुम्हाला की ट्रायहायड्रिक अल्कोहोल म्हणजे काय. त्यानंतर पुढचं आहे पॉलिहायड्रिक अल्कोहोल. द अल्कोहोल विच कंटेन फोर और मोर दॅन फोर हायड्रोक्सिल ग्रुप इन इट्स मॉलिक्यूल इज कॉल्ड ट्रायहायड्रिक अल्कोहोल्स. जर चार किंवा चारपेक्षा जास्त मॉलिक्यूल त्या ठिकाणी हायड्रोक्सिल ग्रुप असतील अटॅच तर त्याला म्हटलं जातं ट्रायहायड्रिक अल्कोहोल्स, सॉरी पॉलिहायड्रिक अल्कोहोल्स. या ठिकाणी रॉंग झालेलं आहे टायपिंगमध्ये, तेवढं करेक्शन तुम्ही करून घ्यायचं आहे. त्याला म्हटलं जातं पॉलिहायड्रिक अल्कोहोल्स. इट इज ऑल्सो नोन ॲज ओके, हे सुद्धा या ठिकाणी टायपिंगमध्ये रॉंग झालं, फक्त एक्झाम्पल करेक्ट आहे. सी एच टू ओ एच, या ठिकाणी सी एच ओ एच आणि ब्रॅकेटच्या बाहेर फोर, म्हणजेच कार्बन या ठिकाणी चार आहेत, हायड्रोजनसुद्धा चार आहेत, ऑक्सिजन ओ एच ग्रुपसुद्धा चार आहेत. त्यालाच आणि सी एच टू ओ एच, त्याला म्हटलं जातं सॉर्बिटॉल आणि हेक्झाहायड्रिक अल्कोहोलसुद्धा त्या ठिकाणी त्याला म्हटलं जातं. ओके, आजचा टॉपिक इथे संपतो आहे. नेक्स्ट टॉपिक आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघू. याच्यावरचे जे काही क्वेश्चन असतील ते तुम्हाला नोटबुकमध्ये राईट करायचे, क्वेश्चन नोटबुकमध्ये राईट करून त्याचा ॲन्सरसुद्धा त्या ठिकाणी लिहून ठेवायचं आहे. ओके, कॉलेज स्टार्ट झाल्यावर तुम्हाला ते तुमची जी नोटबुक आहे त्याच्यावरून तुम्हाला ते मार्किंग सिस्टीम दिली जाईल.